आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। कुडाळ तालुक्यात पंदूर सावंतवाडा येथे ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून संरक्षक भिंत कोसळून 3 दुचाकी वाहनं या संरक्षक भिंतीखाली अडकली आहेत। तर अंदाजे 2 ते 2.5 लाखांचं नुकसान झालं असल्याची माहिती सरपंच तुकाराम उर्फ दादा साईल यांनी दिली आहे। तर पाहूयात ते यावेळी काय म्हणाले। काल रात्रीच्या वेळी किंवा पहाटे उशिरा पंडूर गावात ढगफुटीसारखा पाऊस झाल्याचं लक्षण आहे। बऱ्याच ठिकाणी म्हणजे गेल्या अख्ख्या पावसाच्या हंगामात झाडं पडली नाही, पण कालच्या रात्री 2-3 ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत। आणि या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्या मागे एक भिंत कोसळून या ठिकाणी आमच्या युवकांच्या 3 मोटरसायकल त्या ढिगाऱ्याखाली सापडून त्यांचं पूर्णतः नुकसान झालं आहे। अंदाजे वरकरणी पाहता साधारणतः 2.5 ते 3 लाखाचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे। मी जनार्दन सावंत, इथेच माझं बाजूला घर आहे। आज सकाळीच म्हणजे सुमारे 5:30-6 वाजता कसा तरी मोठा आवाज झालेला, तर बघतो तर इथे पूर्ण घडघड आमच्या गाडीवर कोसळला होता। माझी गाडी तर गावलीच खाली, त्याचबरोबर माझ्या 2 भावांची पण गाडी खाली गावली, त्याच्यामुळे बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।